कॅमेरा टेबल ठेवला ते सर्किट हा ग्रीसच ग्रीस पूर्ण उडून पाहिजे असं ना त्याला लागणार असेल असं ठेवलं उलटी सवास आहे ती आयफोन घेतला वाटतं याला कोणी ॲपल नको घेतो डाव घ्या बटन बटन आपण तुम्ही सांगितलं टोक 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 ठेंग्या ठेंगी होते ते बारीक होते हे जे आहे LED ह्याचा एक वायर सोडून ठेवू ह्याचा उपयोग करणार आपला हे उगा चार्ज खाते किती चल दुसरा तो आहे हिटसिंग ना हिटसिंग म्हणलं ना हिटसिंग बस राहिलं एवढे पैसे फक्त थोडे पैसे काय नसते मैंने रुपये तो नहीं क्या करते थे मेन पैसा है म्हणजे मोटर पैसे किती पैसे सीट वाले ट्रॅव्हलिंग पैसे
खरं झालं केलं व्हिडिओ काढ की किती बघू बघू नाही प्लास्टिक का जमाना आ गया ना चैनल डबल प्राण बसा लागले इथे बस नाही इथे बस नाही नाही इंडस्ट्री मध्ये चांगला लागला ना इकडे जागा असतात आणि ते तुम्ही वाटते इकडे वेगळा तरी जास्त नाही असलं तरी असं नाही सगळं काढ लाल कसं काय करायचं आहे ना काय की कसं लाईट भेटलाय असं सांगतो ना त्याला पहिल्यापासून काय घालले कुठल्या पहिले वाटो झाले का बिंगुल बरं बरोबर बिंगुल की काय काय बिंगुल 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 पण काय त्याला लावून ते लावून थांब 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 लागलं Kami baril bilang, baril. Udah. Enggak putri. Kami beri minum. Kita cek lagi, sudah menjadi betul. Tuh, pun lagi. Saya bisa cek lagi. Baru. Baru. आता कधी पाऊल का चॅनल होते का आपलं यात मेकॅनिझम आहे काय होत नाही फक्त मोटर खरं होते मोटर खराब काय करते का काय करते डायरेक्ट गुजरातला रेसिपी कशी मध्ये असते बसच्या मध्ये बसच्या रेसिपी भारी ती तशी कडे भेटते 1000-2000 बरा नुसतं इकडे आणत होतं मोटर आणते बसच्या ती मोटर झाला हां 1000 प्रति रिसील करते यूज केलेलं मोटर गुजरातला अरे तर अंदाज वाढ घेतला मस्त दारू सुद्धा भेटून गेला तिथं मी सध्या राजा म्हणला फिरायला होते की पंचवीस दिला तिथं दिवसाला आहे 25 रुपये निघली असेल शेती पण